समुद्र किनारा लाभलेलं एक ऐतिहासिक ठिकाण. वेंगुर्ला हे महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर आहे. हे ठिकाण नितळ पाणी आणि नारळ, काजू आणि आंब्यांच्या बागांसाठी प्रसिद्ध आहे. गोव्याच्या अगदी उत्तरेला असलेले हे ठिकाण ऐतिहासिक काळापासून नैसर्गिक बंदर म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, आपण चाललो आहोत वेंगुर्ल्याला आणि भराडी देवीचं दर्शन घेऊन मग आपण शिरोडा बीच आणि सागरेश्वर बीचवर जाऊ. आणि रेडीचा गणपती पण आहे, तर तो बघायला मिळाला तर आपल्याला टाईम मिळाला तर जाऊ तिथं. वेंगुर्ल्याला गेल्यानंतर वेंगुर्ला एक बंदर लागेल, वेंगुर्ला बंदर पण बघू आणि तिथून लगेच सागरेश्वर बीच तर जवळच आहे आणि तिथून जरा पुढे गेलं की शिरोडा बीच. तर शिरोडा बीचवर पण जाऊ. सो लेट गेट स्टार्टेड. मित्रांनो, आम्ही आलो आहे वेंगुर्ल्याला बऱ्याच वर्षांनी, इथं पहिल्यांदाच आलो. बघू, मंदिर तर एकदम मस्त आहे आणि निसर्गाच्या सानिध्यात आंबा खातोय. काय आज वेंगुर्ल्यामध्ये व्हिजिट केली आहे. आंब्याचं मला आंबा दिला. आल्याला समोर आंब्याचंच झाड आहे. आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. बऱ्याच वर्षांनी आज योग आलाय. देवीचं दर्शन झालं. कोण देवळात नव्हतं, पुजारी वगैरे, घरी जाऊन बोलवून आणलं त्यांना. दर्शन चांगलं झालं, चांगलं वाटलं. एवढ्या वर्षात कधी जमलं नाही यायला. आज वेळात वेळ काढून दर्शनाला आलो. पावसामुळे काही बीचवर आता आलो. पुढचा प्लॅन पुढे बघूया. जुन्या मंदिराचा पण तिथे फोटो आहे आणि सागरेश्वर बीच पण इथं जवळ आहे. इथं जर आलात तर सागरेश्वर बीच आहे आणि बघू कुठले कुठले बीच आपल्याला भेटतात जवळ. आपण आलो आहोत वेंगुर्ला बंदरावर. ह्या साईडला सागरेश्वर बीच आहे. समोर बघू शकतोय सागरेश्वर बीच आहे आणि हे वेंगुर्ला बंदर. स्वच्छ आणि क्रिस्टल क्लिअर असं पाणी आणि आजूबाजूला कचरा पण दिसत नाही. स्वच्छ आणि सगळं एकदम क्रिस्टल क्लिअर पाणी दिसतंय आणि आजूबाजूला कचरा पण दिसत नाही. हे मात्र मला इथे आवडतं. आणि कोणी आला तरी इथं प्लॅस्टिक वगैरे टाकू नका आणि कचरा पण करू नका. इथं चांगल्या प्रकारे स्वच्छता पाळलेली आहे. तशी कॉन्स्टंटली मेंटेन ठेवा. सगळे असे बारीक बारीक खेकडे फिरतायत इथं. I know you told your friend you're not okay, and tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away, as you fade away. Yeah, I'm about to fade away, 'cause every time I wake up I feel like it's Monday. Something's आता आपण पोचलो आहे सागरेश्वर चौपाटी.
आता मी आहे शिरोडा बीचवर आणि इथे आंघोळ करायचा प्लॅन केला आहे. तर गाडी पार्किंग करूया. तिथं गोड्या पाण्याची सोय आहे 10 रुपये पर पर्सन. तर बघू ट्राय करू. तर जरा पार्किंग करूया गाडी.